आजी आणि आत्याची. ठीक आहे. कुठे गेला? दादा पण आले. साडी काढा दादाला. नाच तू पण नाच. तुमची मावशी तिकडे. दारू में बोतल.
कुठे मावलला हसू नका आजबाई सुरंग फुलेला दिवस कुठे मावलला आई मी जाते ग सासुऱ्याला मामोजीच्या गावाला आई मी जाते आतमध्ये जीव चाललं सासुऱ्याला मामोजीच्या गावाला काय करंट लागले जीवचा दिवस कुठे मावलला. आता बघा आपण सर्वांना ट्रीट चांगला केलं. आता आपल्या घरच्या लोकांना मान दिला पाहिजे ना, ज्यांनी आपल्या फंक्शन मध्ये हेल्प केलं. बरोबर, आपली माणसं आहेत आपली माणसं आणि त्यांच्यामुळे आपलं कसं माझं लग्न पण म्हणजे माझं लग्न पण चांगलं झालं, सत्यनारायणची पूजा पण चांगली झाली आणि पुढचे विधी पण चांगले होते. हो चांगलं होतं. त्यांची हेल्प होती म्हणून हे फंक्शन चांगले झाले. म्हणून आपण त्यांना मान दिलाच पाहिजे कशा ना कशा रुपयाने. तर आता काजल आली आहे, ती हल्दी कुंकू करेल सर्वांना. हो. तर हे सर्वांना माहितीच असतील, पण आपले आत्ते आणि मामा. हा मग हे काजललाच गिफ्ट देऊ दे त्यांना. हा हे नाव कोणाचं आहे? उद्याला आधी त्याच्यावरती ते आमचं काढलं. रिटर्न गिफ्ट. आणि हे मामांचं मी घे मामाला दे. आता आपली मेन आजी आजी आणि आत्ते. आशीर्वाद देणारी आजी बसंती. बसंती. स्वतःच नाव घेतला. हा बघा बसंती. आणि हे आजी आमचं रिटर्न गिफ्ट तुम्हाला. हे आपले बबे आतेला गरमभर आशीर्वाद सुखी राहा सगळं काय चांगलं म्हणजे घर भरून राहा. आणि हे आपले काका आहे ना, काकांच्या मिसेसला काकीला. हां बरोबर, ज्यांनी आपल्या फंक्शनमध्ये खूप हेल्प केली, जेवणापासून ते सर्वपासून. हे काकांना दे. आता आपली डान्सर आते शांतबाई. शांतबाई. आता एकदम खास जी नाही बोलणारी मावशी मावशी मोठी बाहेर. झाला हा पण एक प्रोग्राम. आता सर्वांचं तिथे राणी एक फोटो मारा. फोटो मारू. हा आता हे हा पण माझा मित्र आहे, म्हणजे विकास कॉलेजला होतो ना तेव्हा हा पण माझ्यासोबत होता. पण ते मीटिंग असल्यामुळे आणि कामात असल्यामुळे तो येऊ नाही शकला, तर तो आपल्या घरी प्रेझेंट घेऊन आला. आता आला आनंदी आहे. Congrats. वागे वरती चुड्या जोड्याचे राज्य कर. हो. हा. ठेवलाय काय ठेवलाय ताईने? हा पाणी ठेव. ते डिझाईन वाटते त्याच्यावरती. पापी अय पापी पाणी प्यायला जायला आणि तुझ्या पाण्यात जायचं. आता माझं लग्न झालं ना. हा आता माझ्या बाजूला कोण बसला माहिती का तुला? फ्युचर तुला. नमस्ते. रात्री आपल्याकडे सत्यनारायण झाला. आता जे मोदक उरलेले होते ना, ते मी आता सकाळी सकाळी चहा बरोबर 2 मोदक खाते. आता तिथे बघूया आपण पप्पू काय करतो आणि आपले आत्ते लोक काय करतात बघा. अरे किचन मध्ये काय चाललंय बघा. ते आम्ही पावाला मस्का लावून खाणार आम्ही पाव खाऊन. परवा लग्न झालं, काल सत्यनारायणची पूजा झाली आणि आज हळद उतरवणी आहे. आणि बाकी सर्व माणसं काय काय करतात ते तुम्हाला दिसलंच असेल. आता मी एकदा अंघोळ करून घेतली आहे. आता परत मला बाहेर हळद, आता इकडे हळद लावतील. म्हणजे ही बघा सत्यनारायणची पूजा झाली आहे, त्याला आता काय करायचं आपल्याला उत्तर पूजा करायची आपल्याला. इकडे बघा आत्या आणि आजी काय करतात आहे. आम्ही कढीचं साहित्य जमा करतोय. कढी कढी बनवायची आहे आज. कढी आणि चिकन. हळद उतरवणी आहे ना. आणि दिलू आमची बसली झोपली. बाहेरचा देखावा बघते ती. पाऊस बघते ना. पाऊस आहे का? पडत होता. आज आम्ही चिकन खाणार आहे, चिकन कढी खाणार आहे. ऑर्डर आहे आज. हा तुम्ही पण सर्व या.
तुम्ही पण या सांग. तुम्ही पण या हळद उतरवणीला जेवायला. आज दुपारी चिकन आणि संध्याकाळी नाश्ता करायला आम्ही सर्व बाहेर जाणार पार्टी. इथे बघा माझं एडिटिंगचं काम चालू आहे. इथे बघा आपली काजल नटते आणि काय करते काजल? टिकली लावते. काय करता भाई? देवाची पूजा करताय? काय करते? हे वाटण करते चिकनचं. काजल आहे विसरलात काय? काजल लावते. बाहेर आमच्या पाऊस पण आलाय. काजल दाखवतो. हल्दीला पाऊस आलाय तर हळद उतरवणीला पाऊस आलाय. पाऊस आलाय. काजल आले. नारायणाची उत्तर पूजा करायची. म्हणजे पूजा केलेली आहे ना. उत्तर पूजा म्हणजे ती पूजा आपल्याला काढायची हलवायची आहे ना. नमस्कार करायचा का? आज मला साडी नेसायला घरामध्ये जागाच नाही. सगळीकडे गर्दी झाली आहे. वरती कोण नाही. वरती जायचं ना. हा टाक सर होता मला. मी असे हात लावून पाया पडला मस्त. तांदूळ टाकले ना भाताच्या आतले की झालं. झालं ना. इथे उत्तर पूजा झालेली आहे. आता सर्व आपण काढतो. हे कोणतं काय हे पावर वाढवायला ठेवले होते. तिकडे पवार आहे. म्हणजे बोलायचं. हे घ्या मी हे कशाला ठेवलेलं तिकडे देवारात? काय देवाने सांगितलं औषध माझी लवकर कमी कर बाबा. हा खायला नको. झाली पूजा झाली. हा झाली. आम्ही आता इथे काय करतोय पुऱ्या तळायचा कार्यक्रम करतोय आणि नाश्ता हे गरम करतोय. मस्त ना. हा. नमस्ते सर्वांना. आता आपण कुठे चाललोय आपल्याला दादा सांगतील. आपण कुठे आपण चाललोय? आता देवाचे जे मान काढले आहेत ना उल्पे, आम्ही त्याला उल्पे बोलतो. ते उल्पे आता देवांचे प्रत्येक देवांना ठेवायला झालं तेवढं. ते मुंबईचे मग गावचे नंतर ठेवायला झालं. हा, आता जवळपास आपल्या इथं मंदिर आपण संतोषी तिकडे मातेच्या मंदिरात, साईबाबाच्या मंदिरात, हनुमंताच्या मंदिरात तिथे चाललोय ना हा, आपण. असे घेतले आहेत. आणि महाकालीच्या मंदिरात. चला. सत्यनारायणची पूजेवर आपले देव बसले होते. तिकडे आमची दिल बसली आहे. दिलू इकडे तोंड टाकून. एक तरी हवी होती छत्री. आणि बाहेर बघा पाऊस. आता आपण ह्याच्या अगोदर कुठे गेलो होतो? कोणत्या मंदिरात गेलो होतो? संतोषी मातेच्या मंदिरात. संतोषी मातेच्या. आता आपण कुठे आलो? आता साई मंदिरात आलो. असे आपण 2-3 देऊळ करणार आहेत ना. चला एकत्र. राईट. राईट. घंटी. आता हे आम्ही आलो तिसऱ्या मंदिरात. हनुमंताच्या मंदिरात. घंटी तिथे नाही आहे. ये मला. आपण कोणत्या मंदिरात जाणार आहे? आता आपण महाकालीच्या मंदिरात. महाकालीच्या मंदिरात. हा आमचा कांजूरमार्गचा ब्रिज. होय काय? हां
तर मी आपल्या 4थ्या मंदिरात पोचलेलो आहे. अजय ह्यांना ओळखता ना? काय बोलायचं चालेल. आज काय हे केलं होतं का आता आपण कुठे आलो? आता आपण आमच्या घरी आलो. मोठ्या मंदिरात. मोठ्या मंदिरात. आता आपण नाही जाते तर घर पण बघूया. काल आई आले होते ना, तर घर पण बघूया. आम्ही पुण्यामध्ये मला किती कॅपॅसिटी? 5? बस. काल ओव्हरलोड झालं ना. ये हॅलो बघा, पहिल्या घरात अरे बापरे ये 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 सोड ना. हा मोठा. हा मोठा, तो लाजवट आहे. अरे ती बघ. ही बघ, अरे ये ना. आजी आहे, काका आहे. नवीन काकी ही काकी बघी. याच्यामध्ये येणार ना रे. हा आता तुम्हाला सांगतो बघा. आपल्या नयन दादाच्या आपण गावी गेलो होतो ना इसवलीला, तर त्यांचा तो मुलगा दिसला ना, तो छोटा होता. म्हणजे 2 मुलं आहेत आणि हा एक मोठा मुलगा. बरोबर ना? हा मुलगा दादाच्या आई वडिलांबरोबर असतो आणि तो दादा बरोबर असतो आणि बहिणी बरोबर असतो. सीधा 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 स्माइल. अच्छी से देखा. अच्छी स्माइल आहे. नाव नाव सांग. 7 महिन्यात असतानापासून मम्मीकडे आहे. हो का? 7 महिन्यापासून मम्मीकडे. अरे बापरे. म्हणजे एक यांच्याकडे राहतो आणि एक तुझ्याकडे राहतो. लाडू बनवले. हे काय आहे? हे ती बर्फी आहे. ही मेथी लाडू बघा, खाऊन आज केलेलं आहे. तिला पण दे ना. तिला मेथीचा लाडू तिला आवडतो. तिला आवडतो. अर्धा दे तिला, अर्धा मला दे. आहे ना मग दुसरा. नाही ना, अर्धा खाऊन ना, ते मिठाई खाऊन आम्ही सकाळी खातो. केलेलं आहे. बघ. आजच केले म्हणजे थोडेसेच केले. थोडे संध्याकाळी खाल्ला? करायचे. लाजतो रे तो. नयनदादाच्या आपण गावी गेलो होतो. छोटा मुलगा बघितला बरोबर. हा मोठा मुलगा आणि हे नयनदादाचे बाबा आणि त्यांचे आई. काय करा बाय. आता आम्ही जातो. बाय. बघ ना घरात जरा. बघ. कोण? घरात कधी आली तर आण. सगळा पसारा काढलाय मी वाट्यावरून. चल चल बाय बाय. बाय. काकीला बाय कर. काकीला बाय. त्याच्यानंतर आता आवाज आला. 14 महिने. पण आजच्या पावसाला गारठा पडलाय. हो, थंड आहे जरा. एकदम आज ते नव्हे 10 तास झाले. आता आम्ही 4 देवळात आणि 5व्या देवळात पण जाऊन आलेलो आहे यांच्या. किती येतात तिकडे. पहिलं पाणी अंगाळली तू. जरा पाणी द्या, कारण आम्ही सर्व गंगेतून पाय भिजून आलेलो आहे. ये तू ये. एवढा पाणी पाय धुवायला? या ना पुन्हा त्यांच्यावर नका जाऊ. काय पाहिजे घरात घ्यायची. वरती घे हे. बस. पाऊस कमी आहे. आमच्याकडे पाऊस जास्त आहे. कुरकुरे पार्टी. आता रस खोबरा किसलेला आहे फ्रीजमध्ये. कसला रस काढताय? नारळाचा. हे नारळ? हे बघ नाही.